बोलतात ना मोठं औषध काय आहे ते निसर्ग. शेंगदाण्याचा कूट, हे ओलं खोबरं आहे, कढीपत्ता, कडुनिंबाचं पाणी आणि ह्या जंगली. हां, शेपटी नका घालू बरं. हे कुठं आहे? हां? पाणी प्यायचं? चल पाणी प्या. आपलं नाव करायचं का? माझ्या कुठे गेला? बाबू कुठं आहे? सायडा टाकून आला? कुठं आहे तो? बाग्या, ये लवकर. जा बाग्याला आजचं वातावरण बघा. हे असे ढग अशा आभाळात ना, हे पहिल्यांदाच असं आलं दिसतंय. या मस्त आहे. आणि शेरू बघा बसलाय. भाग्या काय अजून आपला आलेला नाही आहे, येईल तो थोड्या वेळाने. माझा आपला चहा पिऊन झाला. बघा चहा पित होती, कुणालच्या बाबांचा फोन आलेला म्हणून इथे त्यांच्याशी बोलत राहिली. मग नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. झाले बघा, आपल्या सकाळला सुरुवात झालेली आहे. घरातलं सगळं झाडलोट वगैरे माझी करून झालेली आहे. आज केसांना सकाळी उठलेली भरपूर असं तेल लावलं, केस धुवायचेत माझी. आज चूल पेटवायची बाकी आहे, भोपळ्याचा टिफिन बनवायचं आहे. जे काही रुटीन आहे ना तेच चालू आहे. आता बघूया भाजी कोणती करायची ते काय अजून ठरवलेलं नाही आहे. करिश्मा आहे, आत्ताशी उठले करिश्मा आणि तिने पीठ मळायला घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी काय करते, आता भाग्या आला की ह्या दोघांना पहिला बांधून ठेवणार आहे. आता त्यांना जास्त असं बाहेर सोडायचं नाही, म्हणजे ऊन आलं का मग सोडीन 1-10च्या दरम्यान, आणि मग काय ते कुठं जात नाही बाहेर. आणि संध्याकाळी 4:30-5 वाजले की पुन्हा त्यांना बांधून ठेवून, असं सगळं प्लॅनिंग मी केलेलं आहे. आता बघूया कसं जमतं आहे ते, कारण हे दोघंजण जातात ना, गुपचूप जातात. आता पण बघा, हा इकडे काय आलं, कोणाला बघितलंच रे? तो बघा गेला, पक्षी बघितला आणि त्याच्या मागे तो गेला. मग आता दिवसा भीती नसते, पण रात्री थोडीशी म्हणजे आपल्याला भीती वाटते. अशा सगळ्या गोष्टी आहेत. चला, चूल पेटवायची बाकी आहे. ते चुलीचं भांडं आहे ना, म्हणजे ज्यात आपण पाणी गरम करतो, ते भांडं मी पहिला आज घासून घेणार आहे. सकाळपासूनच डोक्यात आहे, नाही आज काही पण करून हे भांडं घासायचं आहे. ते साईडला करून ठेवले, पहिला घासून घेते आणि मग किचनमध्ये जाते आणि मग टिफिनला सुरुवात करते. आता भाजी मला वाटतं कदाचित गवारीची भाजी होईलच. मागे मला आपल्या एका ताईंची कमेंट होती की दाखवा म्हणून गवारीची भाजी कशी केली, तर झटपट तुम्हाला मी रेसिपी पण दाखवते. गवारीची भाजी मला वाटतं मी 2-3 वेळा शेअर केलेली आहे. शेंगदाण्याचा कूट वगैरे, परत ओलं खोबरं वगैरे असतं ना, कांदा टोमॅटो टाकून मस्त भाजी बनते. कोणतं पण वाटप न टाकता छान बनते भाजी. आणि डायरेक्ट कुकरमध्ये बनवायची, फोडणीला घातली ना डायरेक्ट कुकरमध्ये, 1-2 ते 3 शिट्ट्या दिल्या का छान अशी भाजी आपली तयार होते. भाकरीसोबत सगळ्यात बेस्ट लागते, म्हणजे चपातीपेक्षा भाकरी बरं, कोणती पण भाकरी असेल एकदम छान लागते भाजी ती. तर चला जाऊया आता. असं थोडंसं जरा निसर्गाचा आनंद घेतला. तुम्हाला आता खूप असं बोलावंसं वाटतं म्हणून बोलते की सकाळी उठली ना का, म्हणजे किती पण काम असेल ना, ते पण बाहेर आल्याशिवाय आणि थोड्या वेळ ते असं रेंगाळल्याशिवाय मला जमतच नाही. सवय झाली ती. असं बरं वाटतं, म्हणजे किती पण काम असेल ना, काही असेल ना, का सगळा थकवा की नाही असा दूर होऊन जातो. एनर्जी मिळते काम करण्याची. आता सकाळी आज आहे ना 5:30ला म्हणजे उठली होती मी, पण अशी झोप पडून होती. पण पुन्हा 6चा अलार्म वाजला. म्हणजे 2 अलार्म लावते मी फोनमध्ये, एक 5:30चा असतो, एक 6चा असतो. म्हणजे अर्धा तास जरा असं लोळत लोळत पडले आणि नंतर शेवटी उठली मी आणि बाहेर आली. तर थोडंसं उजाडलं होतं आणि मग इकडे इकडे थोडासा टाईमपास केला. थोडीशी घरची कामावर सगळी करून घेतली. सगळं घर क्लीन करून झालेलं आहे, फक्त हॉलमध्ये झाडू काढायचं आहे, तो भोप्या झोपलेला आहे म्हणून. आणि मग जरा बाहेर बागेमध्ये थोडासा फेरफटका मारला, छोटी मोठी कामं केली. म्हणजे बरं वाटतं. हे जे वातावरण आहे ना, म्हणजे किती पण आपल्याला वाटलं की नाही मध्ये हे दुखतं आहे ते दुखतं, ते सगळं आहे ना आपोआप ते सगळं बघून असं दुखायचं आहे ना, दुखणं माझं बंद होऊन जातं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे निसर्ग सगळ्यात बोलतात ना मोठं औषध काय आहे ते निसर्ग. किती पण आजारी माणूस असेल, गावच्या वातावरणात आलं ना की आपोआप ते बघूनच आहे ना म्हणजे बरा होऊन जातो. मला वाटतं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की दुपारच्या वेळेस कसं झालं होतं वातावरण. आणि कालचा दिवसच खूप असा भयानक होता दिवस. म्हणजे असं होतं ना की
म्हणजे एक वेळेला मला असं वाटलं की इथं ऑक्सिजन आहे की नाही, असं सगळं झालं होतं. असं कोंदट वातावरण, आणि फर्स्ट टाईम असं झालं ना. तर इतकी गरमी आहे, आम्हाला कधीच त्रास नाही. म्हणजे बिना ऑक्सिजनचं कसं माणूस, तुम्ही इमॅजिन करा. असे सगळं कालचं सगळं वातावरण एकदम खराब होतं. काय माहिती, मला वाटतं काय गरमी भरपूर अशी वाढली असावी. चला आता पण जरा मस्त वाटते, एकदम थंडगार आहे, असं गरम होत नाही आहे, वातावरण खूप छान आहे. चला आता काय बागेतलं काम जास्त नाही ना, त्याच्यामुळे मला पण कसं कंटाळा येतो. तर का बागेतलं काम असेल ना, म्हणजे बरं वाटतं मला आता. आणि मला आवड नव्हती, पण आता मी करते ना, तर असं नसलं ना काम की मला मग असं चुकल्या का होतं. आता मध्ये पण मी पालापाचोळा असून त्याचं खत म्हणजे पाणी करून टाकलं होतं, तुम्हाला मी शेअर केलं होतं. त्याच्यामुळे डबल काही दाखवलं नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. बघूया आता, खत पाणी काय एवढ्यात करायचं नाही आहे. कुणाला जेव्हा म्हणाले की आता एवढं काय करू नको, मी येईन त्यावेळेस खतपाणी करूया. म्हणजे एक पाऊस पडून गेला ना, त्याच्यानंतर खतपाणी करायचं असं झाडांना, मोठ्या मोठ्या झाडांना. त्याच्यामुळे मग मी थांबलेली आहे. कारण आता गरमी आहे, गरमीमध्ये काय होतं, जमीन बघा गरम असते, आणि ते खत असतं ना ते पण गरम असतं. आणि जर का आपण दोन्ही आत्ता गरमीमध्ये का खतपाणी केलं का, ते खताने मग आपल्या झाडांना नुकसान होतं. त्याच्यामुळे एक पाऊस पडून गेला, जमीन चांगली अशी थंड पडली का नंतरला मग खतपाणी करायचं. आणि मग पाऊस कंटिन्यू चालू झाला की मग काही चिंता नसते. म्हणजे खत टाकलं ना झाडांना की पाण्याची गरज असते, कारण ते खत आहे ना गरम असतं म्हणून. या सगळ्या गोष्टी आहेत. हा बघा कसा डान्स करतो. काय झालं बाळा? हां, आता 2-3 फेऱ्या मारला, घरामध्ये गेला, परत बाहेर आला. काय झालं, काय भूक लागली? भूक लागली. रात्री कसे केविलवाने झाले होते, बाप रे, रात्री एवढे भुकेले होते. आल्या आल्या असं भरपूर पाणी प्यायलं दोघं पण. आणि मग त्यांना थोड्या वेळाने थांबून मग जेवायला दिले. जेवले पण अगदी हवऱ्यासारखे. आमच्या जीवात जीव नव्हता काल, हे असे दोघंजणं करतात. आता आजपासून त्यांना आता सोडणार नाही. आता बारीक लक्ष त्यांच्यावर ठेवणार आहे मी. चला बोलू तेवढे कमीच, भरपूर असं म्हणजे कधी कधी मूड असला का असं बोलावंसं वाटतं. चला ते चुलीवरचं भांडं घासून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते कसं चक्काचक केलं आहे ते. फायनली घासून झालं आहे. त्याला राख लावले वरती. ते बाजला हे तुझा पी, हे बघ तुझा खपा कर, हे घे तू पी तुझं. नाही पी द्या तुझं, पटपट पी ना तू तुझं. आपण बघत राहील. आता ना काय पण करून ना आंघोळ घालायलाच लागणार आहे. लय दोघं पण घाण झालेले. शेरू बस झाला हवरा, तुझं खाऊन झालं ना. आता सगळं लक्ष त्याच्याकडे, नंतर देणार ना, नंतर आपल्याला आज भरपूर आहे खायला. हां, पाय आहेत ना चिकनचे. आज 2 पी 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 पटकन पी बाबा पी. हां, तर ही बघा आपली गवारची भाजी, आणि त्यात एक बटाटा पण घेतला आहे. त्यात मी टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट, हे ओलं खोबरं आहे, कढीपत्ता, लसूण फोडणीसाठी, आणि कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा. आणि त्या कढईमध्ये मी आता फोडणी तुम्हाला घालून दाखवते. खरं म्हणजे डायरेक्ट मी कुकरमध्येच करणार होते, पण ते कॅमेऱ्यामध्ये असं पटकन कॅप्चर होणार नाही, म्हणजे दिसणार नाही. त्याच्यामुळे फोडणी आता मी कढईत घालणार आणि मग कुकरमध्ये ही भाजी टाकणार. तेल बघा आपलं तापलं आहे. आता मी टाकते कांदा आणि लसूण आणि कढीपत्ता. आता हे चांगलं ना जरा लाल करून घेते. तर कांदा बघा लाल होत आला आहे. आता तिखट मसाला टाकते चवीप्रमाणे. म्हणजे आपण जे घरामध्ये बघा मसाले असतात ना आपले, ते सर्व टाकायचे. गरम मसाला आला, हळद आली, परत तिखट मसाला. आता थोडंसं जरा परतून घेते, म्हणजे रंग छान यायला पाहिजे ना, म्हणून गॅस इथं स्लो करते. आता कोथिंबीर टाकते, टोमॅटो टाकते, आणि पुन्हा एकदा चांगलं असं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेते. तर टोमॅटो वगैरे बघा छान असा परतून झाला. आता टाकते हळद, थोडासा गरम मसाला. आता ही गवारीची भाजी आणि बटाटा. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं, आणि असं व्यवस्थित जरा परतून घ्यायचं. ही भाजी आता मी ना कुकरमध्ये टाकते. कुकर आपला मोठा आहे ना, माझं पटकन कसं कॅप्चर होत नाही, त्याच्यामुळे. आणि कढईमध्ये थोडंसं पाणी टाकते, आणि तो मसाला सगळा मी घेणार काढून. आता ह्यात टाकूया आपण बघा हे खोबरं आणि शेंगदाणे ना, हे आता मी ह्याच्यात टाकते.
आणि आता गरजेप्रमाणे थोडंसं पाणी पण टाकायचं. आता या कढईमध्ये मी थोडंसं पाणी टाकते आणि ते सगळं हे करून म्हणजे समजा ना अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकायचं. झालं. आता 3 शिट्यामध्ये आपली भाजी रेडी होऊन जाईल. फक्त 3 शिट्या करायच्या की भाजी आपली तयार. पहिला 1 शिटी फास्ट गॅसवरती आणि मग 2 शिट्या मीडियम ह्याच्यावरती. तर टिफिन वगैरे बघा भरून झाला. भोप्या पण आपला कामाला गेलेला आहे. आडा फुलला आहे. तो पहिला आडा मी बंद करते, नाहीतर गुरं आपल्याकडे येतील. भाग्या आणि शेरू यांचं जे चिकन असतं ना ते जरा मी चुलीवर ठेवलं आहे, तुम्हाला मी दाखवते. 1 मिनटं जरा आडा बंद करते. गुरांची भीती असते ना, त्याच्यामुळे लक्ष ठेवावं लागतं. आणि आता काय जास्त नाही वाजलेले आहेत, पण ऊन बघा कसं आलेलं आहे ते. गरमी तुम्हाला मी ना दाखवते. भाग्या आणि शेरू यांच्यासाठी बघा हे पाय असतात ना चिकनचे, हे असे चुलीवरती ना शिजत ठेवतो, म्हणजे चांगले असं उकडून जातात. जो सूप वगैरे असतं ना ते खातात, ते पितात किंवा भाताबरोबर. आणि इथे आज ह्या दोघांना आंघोळ घालायची, त्याच्यामुळे हे बघा हा कडुनिंबाचा पाला घेतलेला आहे. त्याचा रस काढते मी, त्याच्यामुळे टाकून भाजी छानच बनते. तर ही बघा ही आपली गवारीची भाजी आणि जोडीला भाकरीबरोबर मस्त लागते ही भाजी. चला नाश्ता करून घेऊया आता. पहिला भाग्याला आणि याला गरम आवडतं. हे बघा हे आपलं कडुनिंबाचं पाणी आता ह्या नॉर्मल पाण्यामध्ये टाकते. शॅम्पू ठेवलाच ग तिकडे कट्ट्यावरती, ह्यात पण टाकून ठेवते. आता शॅम्पू आहे ना, शॅम्पू मी टाकला. हे अर्ध पाणी भाग्यासाठी ठेवते. आणि हा बघा तुम्हाला मी दाखवते त्याचं स्किनचं इन्फेक्शन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 1 मिनटं शेरू. हे बघा हे डॉट डॉट दिसतात बघा. हे पण सगळं बरं झालं ना करिश्मा. जर आलो ना तेव्हा असं पूर्ण त्याला झालं होतं, म्हणजे सुरुवात झाली होती, पण तितक्यात आम्ही लगेच कडुनिंबाचा पाला सुरुवात केली, त्याच्यामुळे कमी झाले. आता आंघोळ घालून घेतो पटकन ह्याला पहिला आणि मग भाग्याला. बसला कसा माझ्या बोका, नाव करायची ना. माझा आंघोळ घाली एकदम मस्त तुला झोप येईल की नाही. काय रे शेरू, आंघोळ केला तुला चांगली झोप येणार ना. काय रे पोऱ्या, नाव करायची. याचं पकडायला आम्हाला 2-2 माणसं लागतात घालायला आंघोळ. हा बेटा त्याला ओढला करू द्या आधी पूर्ण. तुला शॅम्पू लावायचं. शहाणा पोराय माझं. पाय घेऊन आली पाहिजे. काय ते पाय कुठला पाट आणू बसायसाठी? तो प्लास्टिकचा आणून टेबल कशाला फिरव असं. उलटा फिर, मोठा दाखव. ऐकलं पाय. शे वाघ्या इकडे बघ, त्याला आवडतं ग पाणी. वाघ्या चला आता होऊ त्याला आंघोळ. वाघ्याची आता शेवटची. आणि किंवा किती पसारा हा आमचा असा आराम पुऱ्या घरभर. पडवी सगळी वली करून टाकला नाही. आता इकडे सगळं साफ करावं लागेल. झालं ना, ते आहे ते पाणी ओतून टाकूया मग झालं. चल तर दोघांची पण आंघोळ करून झाली आणि जो काही पसारा झाला होता ते सगळं आवरायला घेतलं मी. सगळं झाडून काढलं, पाणी वगैरे ओतून सगळं ओटा वगैरे म्हणजेच पडवी आपली सगळं स्वच्छ करून घेतली. तर मगाच्या क्लिपमध्ये तुम्हाला मी दाखवलं की शेरूला आपल्या स्किनचं बघा इन्फेक्शन. तर मला वाटतं तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला माहिती नसेल की गावी आम्ही जेव्हा होतो म्हणजे मुंबईला जाण्यापूर्वी शेरूला आपल्याला स्किनचं इन्फेक्शन झालं होतं आणि बरीच ट्रीटमेंट केली होती, पण काही केलं ते बरंच होत नव्हतं. म्हणजे औषधोपचार बरेच झाले, इंजेक्शन्स वगैरे भरपूर दिले डॉक्टरांनी, पण पूर्ण असं बरं नव्हतं झालं. मग ज्यावेळेस आम्ही मुंबईला गेलो आणि 4 महिने बघा आम्ही मुंबईमध्ये राहिलो. मुंबईमध्ये गेल्यानंतर त्याचं जे स्किनचं इन्फेक्शन होतं ते आपोआप निघून गेलं आणि सर्व क्लीन झालं होतं. आता गावी आल्यानंतर जेव्हा डॉक्टर भाग्याला बघायला आले होते ना, जेव्हा भाग्याच्या पायाला बघा जखम झाली होती त्यावेळेस, तेव्हा त्यांनी शेरूचं स्किनचं इन्फेक्शन पण बघितलं होतं, म्हणजे चेक केलं. मी त्यांनी आवर्जून असं विचारलं की त्याचं स्किनचं इन्फेक्शन बरं झालं का. पण जेव्हा त्यांना मी सांगितलं की नाही ते आपोआप बरं झालं आम्ही मुंबईला गेलो त्यावेळेस, तेव्हा त्यांनी सांगितलं की त्याला मातीची ॲलर्जी आहे आपल्या शेरूला. त्याच्यामुळे आता गावी आल्यानंतर 15 दिवस सगळं व्यवस्थित होतं आणि पुन्हा त्याला तसंच स्किनचं इन्फेक्शन आहे ना म्हणजे दिसलं आम्हाला. आणि मग तिथपासून आम्ही जेव्हा पण त्याला आंघोळ घालतो ना त्यावेळेस कडुनिंबाचा पाला आहे ना
त्याचा वापर करतो आणि त्या कडुनिंबाच्या पाल्यामुळे बराच असा म्हणजे फरक पडलेला आहे. खूप फरक पडलेला आहे. त्याला स्किनला त्याच्या खाज वगैरे येत नाही. प्लस काही जखम वगैरे झाली असेल ना तर ती पटकन अशी भरून येते. आणि ह्याच पाल्यासोबत आम्ही तुळशीची पानं आहेत ना ती पण घालतो थोडीफार वाटताना. त्याच्यामुळे बराच असा फरक पडलेला आहे. तर इथे सर्व माझं आवरून झाल्यानंतर आंघोळ वगैरे करून झाली आणि मग देवघर आहे ना म्हणजेच मंदिर मी साफ करून घेतलं. फुलं वगैरे बागेतून घेऊन आणि तितका वेळ वाघ्या आणि शेरू म्हणजे माझी पूजा होईपर्यंत वाघ्या आणि शेरू बाहेरच बसलेले होते. म्हणजे मी पूजा करत होते ना त्यावेळेस शेरू सारखा मला सांगत होता की मला सोड म्हणून. कारण दोघांना पण बांधून ठेवलं होतं आणि ओले होते ना त्या अंगाने. तर का त्यांना सोडलं असतं ते पुन्हा ते मातीत वर गेले असते आणि पुन्हा घाण झाले असते. त्याच्यामुळे त्यांना सोडलं नव्हतं. आणि हे बघा ही आपली देवपूजा करून झाली. वाघ्या शेरू काय रे हां काय गोंधळ घातलेला पूजा करताना. चला आता सोडते ह्यांना. आत्ता दुपारचा टाईम आहे ना आता कुठे जाणार नाही ते सरळ मागे जातं. चला लबाड फॉरेनर आहे आमचं फॉरेनर. कशा गोला गोला झाला गोला गोला झाला. चला उठा चला चला पाठीमागे झोपायला. आणि हा जंगली हां शेपटी नका हलू बघा. त्याला माहिती आहे ना आता आई सोडायला आले. हां तसा लाडत आला. थांबा सोडूया आपण. चला चला मागे चला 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 मागे गाई करायला चला. हां चला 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 जेवून खाऊन झाले तर दोघं पण. हां चला इथे गाई करा चला तुमच्या जागेवरती. चला झोपा इथे. चला तिकडे आतमध्ये जायचं. आतमध्ये खारुताईला तिने सोडलं आहे ना त्याच्यामुळे बघायचं नाटकं चालू आहे. ते हॉल तर ना जरा बंद करून घे करिश्मा. आता इथे गाई करायची हां गाई करायची. वागोबा लबाड छान दिसतं बघा आंघोळ करून झालं. हां चला शेरू या त्याला झोपा आता. आता झोपतील दोघं जण. आता काय कुठे जाणार नाही. अगं पावडर लावायची बाकी आहे. मग इथेच लाव मग आतमध्ये नको घेऊन जाऊ. पावडरनी फणी घेऊन ये जा लाव जा. तर आता बघा झालं आमचं काम बाकी आहे आमच्या घरातलं. अजून कपडे धुवायचे भांडी घासायची बाकी आहेत. ते आता आम्ही जातोय करायला. एक कपडे धुणार एक भांडी घासणार मग होऊन जाईल. आणि जेवणाचं काय आता थोडंसं काहीतरी बनवायला लागेल ना आपल्या दोघींना. काहीतरी बनवायचं ते आता बनवूया छोटं मोठं. आणि बाहेर ऊन पण चांगलं असं कडाक्याचं पडलेलं आहे. वाजलेत आता मला वाटतं 11:30 पावणे 12 झाले असते. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा शेअर करा. असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय.